कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. जोयडाच्या उळवी ग्रामपंचायत क्षेत्राच्या अनेक गावांत समर्पक रस्त्याची व्यवस्था न जाऊन ग्रामस्थाले पावसाळ्यात हाल. जोयडा कारवार तालुक्याच्या उळवी ग्रामपंचायत हद्दीतल्या सिदोळी, दाडशेत, मळे, कामने अशा अनेक गावात वचूक समर्पक रस्त्याची व्यवस्था न जाऊन हांच्या ग्रामस्थाक चिखलमय कच्चा रस्त्यातल्यान नाईलाजान वच करचे पडटा. ही परिस्थिती अनेक वर्षांच्यान ग्रामस्थ अनुभवतात. विशेष म्हळ्यार काळसाई ते सिंदोळी पर्यंत 8 ते 10 किलोमीटर रस्तो संपूर्ण चिखलमय अवस्थेत आशिल्ल्यान पावसाळ्यात ग्रामस्थाक संघर्ष करचो पडटा. महिला तसेच शाळा कॉलेज विद्यार्थी हेंक तर खूपच अडचणीक तोंड दिवचे पडटा. या गावात मोबाईल नेटवर्काची समस्या असून आपत्कालीन संकटा वेळार रुग्णवाहिकेक फोन करू सुद्धा शक्य जायना. कोणी शिक जाल्यार माती व्हरच्या वाहनात बसवून काळसाई पर्यंत हाडणं, थिंच्यान भाड्यान गाडी करून पेशंटाक कुंभारवाडा किंवा जोयडा आस्पत्रेत व्हरचे पडटा. हालीच एक महिलेक अशा गाडीत काळसाई पर्यंत व्हरणं उपचाराक व्हायला. हेजे पयलीं पावसाळ्यात अँब्युलन्स येऊ जायन जावन अँब्युलन्सापर्यंत कापडाच्या झोळेत घालून दांड्या बांधून काळसाई पर्यंत चलत येयली घटना खूप वेळा घडलात. शाळा कॉलेज वयच्या विद्यार्थ्याक सदांच काळसाई पर्यंत चलत वयचे पडता. पावसाळ्यात वाटेवेले सगळेच नाले व्हळा भर नाशिल्ल्यान विद्यार्थ्याक जिवाक धोका जाऊ शकता म्हण सरकारान गंभीरपणान लक्ष घालून या रस्त्याची शाश्वत व्यवस्था करची मागणी स्थानिकांन केला. आम्ही असे हे परिस्थितीवरून गाडी होता पुरा सिदोली चांदेगाडी गोळेगोडी रोटे कामारे इथले गाव असं आम गेले होते पडता गाडी रात्री व्हायला आम्ही गाडी लावला. रात्री एक लेडीज पेशंट आणलो त्याका कसो प्रश्न हेच गाडीत 2 किलोमीटर त्याका धकलून वयलो जाल्यारूय त्याका गाडी आसा म्हण आमी वयले म्हणल्यार त्याका घरातच बसोवन दवरल्या तर आज पेशंट जास्त कमी जालो जाल्यार काय जाता आसलें आमगेल्याक. आता घेऊन बसले रोडात बसले बळू घातली बायक वचना म्हणून आता बायक बघा हे आम्ही स्वतः केले आहे. या गटार ट्रंच मारून दिलो आमकां काय सांगले तुम्ही करा आणि एक 25-30 लोक लागून आम्ही एक दिवसात केले. पंचायतीवाले सांगले उद्योग खात्रीत काम आहे बी तसे उद्योग खात्रीतले हिंगा सिदोली गावात म्हणलेले एक सिदोली रोटे गोळेगावटार ह्या साडा वाटे आवाळी बिवाळी इकडे कोण बी एक बी कसले उद्योग खात्रीचे काम करणार. उळवी जा कडगणी त्या साईडाक जास्ती कसली बी कामं असलेली जास्ती उळवीत काम करून घेतात आम्ही पंचायती म्हणजे आमगेच पंचायतीत हे सिदोली आणि आवाळी रोटे ह्या साईडाक वाट कसलं बी काम त्यांनी उद्योग खात्री बी जा कसलं बी काम त्यांनी करू करणार. जरा तरी एक सगळ्याची एक सगळ्याकडे काम. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच एसीएन बिर्ला ओपस पेंट ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरीवेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बुवाडा कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. खबर सांगता हरीश नाईक. भारतीय जनता पार्टी ग्रामीण मंडळ कारवारच्या कडवळ शक्ती केंद्रात आपल्या देशाचे अभिमानीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीच्या वाढदिवसानिमित्त सेवा पाक्षिक कार्यक्रम अंतर्गत स्वच्छता कार्यक्रमाचे आयोजन केले. हो कार्यक्रम राज्य भाजपा उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमगेल्या मार्गदर्शनासकल आणि मंडळ अध्यक्ष सुभाष गुंगी हेमगेल्या नेतृत्वात पार पाडलो. कडवळांच्या महादेव मंदिराचा परिसर तसेच ग्रामपुरुष मंदिर मूळ मंदिराच्या जेवणाची जागो आणि सरकारी प्राथमिक शाळेच्या आवारात स्वच्छता कार्यक्रम पार पाडलो. या वेळार शक्ती केंद्र प्रमुख किशोर कडवाडकर
पंचायत अध्यक्ष आनंदू नाईक, सदस्य महादेव नाईक, नंदू मांजरेकर, शेतकरी मोर्चा अध्यक्ष देवीदास तळेकर, विष्णू नाईक, बूथ अध्यक्ष आणि कार्यकर्ते हजर असले. KSRTC बसीक दुचाकीची धडक, दुचाकी सवाराले जाग्यारच मरण. यल्लापूर तालुक्याच्या इंडियन ऑइल पेट्रोल पंपालागी झाल्या KSRTC आणि दुचाकीच्या अपघातात दुचाकी सवार जाग्यारच मृत जाल्ली घटना आज मंगळवार 23 सप्टेंबरा घडली. मृत जोयडा तालुक्याचो कोट्टळडी ग्रामाचो 37 वर्षाचो चंद्रशेखर सोमू गौडा हो असून कारवारच्यान सिंधनूर वयची KSRTC बस यल्लापुरात पाविली तेन्ना समोरच्यान येयलो दुचाकी सवार चंद्रशेखर हेमी एक कारक ओव्हरटेक करच्या प्रयत्नात असताना नियंत्रण चुकून KSRTC बसीक धडक मारली. या धडकेन दुचाकी सवाराक गंभीर जखम झाली असून तो जाग्यारच मृत जाल्ली दुःखदायक घटना घडली. या प्रकरणाची तक्रार यल्लापूर पोलिसात दाखल झाला. पुढे तपास पोलीस करतात. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.